हॅलो फ्रेंड्स, आता इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला कुणाच्याही मदतीची गरज नाही. या व्हिडिओमध्ये रोजच्या उपयोगातील महत्त्वाचे इंग्रजी वाक्य समाविष्ट आहेत. रोज बोलल्या जाणाऱ्या या वाक्यांचा सराव करून तुम्ही सहज व सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करा. जास्त खाऊ नका. डोंट ओव्हर इट. डोंट ओव्हर इट. येथे कोणीही नसेल. देअर विल बी नो वन. देअर विल बी नो वन. जाण्याची गरज नाही. देर इज नो नीड टू गो. देर इज नो नीड टू गो. थंडगार पाणी घेऊ नका. डोंट टेक चिल्ड वॉटर. डोंट टेक चिल्ड वॉटर. माझे घड्याळ काम करत नाहीये. माय वॉच इज नॉट फंक्शनिंग. माय वॉच इज नॉट फंक्शनिंग. तुम्हाला खोकला आला आहे. You have got cough. You have got cough. तो बसमधून उतरत आहे. He is getting off the bus. He is getting off the bus. तो माझ्याकडे पैशासाठी आला. He came to me for money. He came to me for money. मी अर्ध्या तासात निघेन. I will leave in half an hour. I will leave in half an hour. मी दिल्लीत राहतो. I live in Delhi. I live in Delhi. कपामध्ये कॉफी होता. Pour the coffee into the cup. Pour the coffee into the cup. आईस्क्रीम घेऊ नकोस. Don't take ice cream. Don't take ice cream. 3:15 वाजले आहेत. It's 3:15. It's 3:15. मी ते तुमच्यासाठी केले. I did it for you. I did it for you. मी बसने प्रवास केला. I traveled by bus. I traveled by bus. मी तुम्हाला नक्की भेटेन. I will surely meet you. I will surely meet you.
मला आता निघायला हवे. आय मस्ट लिव्ह नाऊ. आय मस्ट लिव्ह नाऊ. पुढचे स्टेशन मुंबई आहे. द नेक्स्ट स्टेशन इज मुंबई. द नेक्स्ट स्टेशन इज मुंबई. त्याने मला फसवले. ही चीटेड मी. ही चीटेड मी. तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. टेक केअर ऑफ युअर फॅमिली. टेक केअर ऑफ युअर फॅमिली. तुमचे कपडे बदला. चेंज युअर क्लोथ्स. चेंज युअर क्लोथ्स. टीव्ही पाहणे थांबवा. स्टॉप वॉचिंग टीव्ही. स्टॉप वॉचिंग टीव्ही. दात व्यवस्थित घासून घ्या. ब्रश युअर टीथ प्रॉपरली. ब्रश युअर टीथ प्रॉपरली. मी बाजारात जात आहे. आय एम गोइंग टू मार्केट. आय एम गोइंग टू मार्केट. माझ्याशी खोटे बोलू नकोस. डोंट लाय टू मी. डोंट लाय टू मी. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. You should be ashamed. You should be ashamed. मला लाजवू नकोस. Don't put me to shame. Don't put me to shame.